हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला घरच्या घरी घरच्या पद्धतीने एकदम तांब्या पितळाची भांडी किंवा आपले देवघरातले देव कसे साफ करायचे हे सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. नेहमी आपण एखाद्या बाजारमधून पावडर आणून त्या तांब्या पितळाची पावडर आणून त्यांनी साफ करतो किंवा दही पिठानी वगैरे दही किंवा लिंबूनी साफ करतो, लोणच्यानी. तर मी आज ही वेगळी पद्धत नवीनच तुम्हाला सांगणार आहे. चला मग तुम्ही बघा, या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. चिंच घेणार आहे मी ही या गंजामध्ये. हे बघा, चिंच घेणार आहे, ही चिंचेचा कोळ घेणार हा, आणि 2 चम्मच ही रांगोळी, आपली जी व्हाईट रांगोळी. या रांगोळीमध्येच 1 चम्मच मीठ ॲड करणार मी हे. आणि हे बघा, हे पाणी घेतलेलं आहे मी एका टपामध्ये. थोडंसं पाणी ॲड करणार आता यामध्ये, आणि याचं चांगल्यापैकी असं मिश्रण करून घेणार. एकदम सोपी पद्धत आहे. हे बघा, आता हे माझे भांडे जे रोजचे वापरातलेच आहे. हे बघा, मी याला असं अप्लाय करून घेणार आहे आता या गंजातलं मिश्रण. आणि आपण थोडंसं हाताने जोर देऊन याला चोळायचं. हे बघा, हे मिश्रण असं आपण या प्रकारे यावरती असं लावणार. आपण थोडंसं दाबायचं जेणेकरून आपला चिंचेचा कोळ असा पगडून जाईल, आणि मग आपण तो त्याच्यावरती घासायचा, भांड्यांवरती कोळ चिंचेचा. आणि एकदम छान पटपट चक्क निघून येतात. नेहमी आपण दह्यानी किंवा लिंबूनी वगैरे साफ करतो, किंवा एखादी बाजारात एखादी पावडर आणतो आपण त्यांनी तांबे पितळ साफ करण्याची, त्यांनी साफ करतो. पण कधीतरी हे जर काही अवेलेबल नसलं तर या पद्धतीतून तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे बघा, मी वॉश करून दाखवते तुम्हाला. हे बघा, या प्रकारे मी वॉश करते त्याला. असं एकदम स्वच्छ निघून येते. हे बघा, किती छान एकदम चकाचक निघलेलं आहे. आणि आता मी हे ताट साफ करून दाखवणार तुम्हाला. आपले देवसुद्धा आणि देवघरातले देवसुद्धा एकदम चक्क निघतात. मी आता माझे स्वच्छ केलेले असल्यामुळे मी भांडे दाखवले तुम्हाला. तुम्ही देवही स्वच्छ करू शकता यांनी. आणि एकदम छान बघा, एकदम लखलख भांडे चमकतात आपले यांनी. हे बघा, हा तांब्या मी मगाशी तुम्हाला अगोदर याचे हे दाखवलेलं होतं, आणि आता बघा तुम्ही किती स्वच्छ दिसते. आणि एकदम सोपी पद्धत आहे. आणि आपल्याकडे पावडर वगैरे नसली किंवा लिंबू दही नसलं तर नक्की ट्राय करून बघा. आणि झटपट आपण घरच्या घरी भांडे स्वच्छ करू शकतो. आता दिवाळी किंवा येणारे जे सण असतात त्यामध्ये आपल्याला देवाचे भांडे स्वच्छ करावं लागतात. तर ही मेथड नक्की वापरा तुम्ही. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.